So students, now we are going to explain about the cell division and its two types. Cell division in case of the plants as well as in case of the animal is carried out by two ways. There are two methods of the cell division. First method of the cell division is the mitosis cell division and second method is a meiosis cell division. Just we told that mitosis cell division takes place only in the somatic cells and meiosis takes place in the germ cell, reproductive cell. So today we are going to explain only the process of mitosis cell division. आत्ताच्या पिरियडमध्ये ना आपण मायटोसिसनं सेल डिव्हिजन कसं होतं हे एक्सप्लेन करणार आहे. चला तर मग पाहूया द प्रोसेस ऑफ मायटोसिस दॅट टेक्स प्लेस इन द लिव्हिंग ऑर्गॅनिझम टू प्रोड्यूस द न्यू सेल. सो लिसन अबाउट द मायटोसिस. सो द प्रोसेस ऑफ मायटोसिस, पहिलं पॉईंट सांगायचा, द प्रोसेस ऑफ मायटोसिस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम ऑकर इन ओनली सोमॅटिक सेल्स and stem cells. मग आता somatic cell कोण आहेत? We know that our organs are formed by the tissues and tissues are formed by the cell. That all the cell which form the tissue and organ system, all that body cells are said to be the somatic cells. ज्याच्यापासून आपली बॉडी तयार झाली ना, आपलं ऑर्गन तयार झाले ना, आपली ऑर्गन सिस्टीम तयार झाले ना, ते सगळे सेल सोमॅटिक सेल आहेत. शिवाय फक्त सेक्स ऑर्गनचे गॅमेट सेल सोडले तर सगळे बॉडी सेल सोमॅटिक सेल आहेत. अँड दिस प्रोसेस ऑफ मायटोसिस सेल डिव्हिजन टेक्स प्लेस इन दिस सोमॅटिक सेल ऑफ एव्हरी लिव्हिंग ऑर्गॅनिझम. दिस cell division mitosis, in that number of the chromosomes are get maintained. But the chromosome number maintained झालं म्हणजे काय? We know that in every living organism there are 2n number of chromosomes are present. In case of the human being, these 2n number of chromosomes are nothing but these are the 46 chromosomes are present, that we call it as a 23 pairs. N is here 23 in case of the human body. We have 23 pairs of the chromosome, that is 46 chromosomes are present in the human body. And what happens when this mitosis division takes place in the cell, from that single cell the new daughter cells are produced and both these daughter cells also have 2n number of chromosomes. म्हणजे काय झालं, हा सपोज हा पॅरेंट सेल आहे, पॅरेंट सेल आहे, तर त्या पॅरेंट सेलचं ज्यावेळेस मायटोसिस डिव्हिजन होईल ना, त्यावेळेस त्याच्यापासून दोन सेल तयार होतील. त्या दोन डॉटर सेल म्हणायचं, त्या दोन्ही डॉटर सेलमध्ये 2n नंबर ऑफ क्रोमोझोमच असतील. या 2n नंबर ऑफ क्रोमोझोम म्हणजे याला म्हणायचं डिप्लॉइड सेल असेल, त्याच्यात ते डिप्लॉइड सेल्स असतील. म्हणजे हाही डिप्लॉइड सेल आहे, डिप्लॉइड सेलपासून डिप्लॉइड सेल तयार झाले, एकापासून दोन तयार झाले मायटोसिस डिव्हिजन. मीन्स हिअर नंबर ऑफ द क्रोमोझोम्स आर मेंटेन इन द ऑफस्प्रिंग्स. त्या डॉटर सेलमध्ये नंबर ऑफ क्रोमोझोम जेवढे आहेत तेवढेच आहेत. पॅरेंट सेलमध्ये 2n नंबर ऑफ क्रोमोझोम आहेत, डॉटर सेल जे दोन तयार झाले त्याच्यामध्ये पण 2n नंबर ऑफ क्रोमोझोम असतात. दॅट वी कॉल इट ॲज अ मायटोसिस. दिस द मेन प्रॉपर्टी ऑफ द मायटोसिस, दॅट द नंबर ऑफ द क्रोमोझोम्स आर मेंटेन्ड इन द डॉटर सेल्स. जेवढे पॅरेंट सेलमध्ये आहेत ना, हा पॅरेंट सेल आहे, पॅरेंट सेलमध्ये जेवढे क्रोमोझोम आहेत तेवढेच क्रोमोझोम या डॉटर सेलमध्ये देखील असतात. Daughter cell also has same number of chromosomes, means the number of the chromosomes are maintained in the process of mitosis. This mitosis takes place in two steps. हे जे मायटोसिस प्रोसेस आहे ना, हे दोन स्टेप मध्ये होतं. The first step is called as a karyokinesis. See here, karyokinesis, first step. This karyokinesis is called as a nuclear division. And the second step is a cytokinesis, that is called as a cytoplasmic division. Means mitosis consists of two steps. This mitosis cell division consists of mainly two steps, that is karyokinesis, nuclear division,
अँड सायटोकायनॉसिस सायटोप्लाझ्मिक डिव्हिजन. म्हणजे एका सेलपासून ज्यावेळेस 2 सेल तयार होतात ना, त्यावेळेस पहिल्यांदा त्या सेलमधलं न्यूक्लियस डिव्हाइड होतो आणि एका न्यूक्लियसचे 2 न्यूक्लियस तयार होतात. हे कशामध्ये? हे कॅरिओकायनॉसिसमध्ये. अँड सायटोकायनॉसिस, हो, एका सेलमध्ये एका न्यूक्लियसचे 2 सेल तयार झाले, त्याच्यानंतर सायटोप्लाझम डिवाइड होतो आणि नंतर मग 2 सेल तयार होतात. दॅट इज कॉल्ड ॲज अ सायटोकायनॉसिस. एक न्यूक्लियसचे 2 न्यूक्लियस कॅरिओकायनॉसिसमध्ये आणि सायटोप्लाझमचे 2 तुकडे होऊन परत 2 सेल तयार झाले, दॅट इज सायटोकायनॉसिस. सो वी हॅव टू एक्सप्लेन धिस इन डिटेल नाव. ही जी आपल्याला मायटोसिस 2 स्टेप आहेत ना, हे आपल्याला डिटेलमध्ये एक्सप्लेन करायचे आहेत आपल्याला. Mitosis have 2 steps, that is karyokinesis and cytokinesis. But listen, when the cell division starts by mitotically as well as meiotically, at that time the first step is a duplication of the number of chromosomes. पण काय होतं बाळांनो, ज्या वेळेस मायटोसिस सुरू होतं ना, म्हणजे कुठल्याही प्रकारचं सेल डिव्हिजन होतं ना, त्यावेळेस पहिलं होतं म्हणजे नंबर ऑफ द क्रोमोझोम्स आर डबल्ड अप. Means 2n number of chromosomes are converted into 4n number of chromosomes during the cell division. Cell division ची पहिली स्टेप आहे. During this 2n number of chromosomes are get converted into 4n number of chromosomes. That is the number of chromosomes are double up when it start to divide. ज्यावेळेस एखाद्या सेलचं डिव्हिजन सुरू होतं ना, लक्षात ठेवा त्याच्यामध्ये 2n नंबर क्रोमोझोम आहेत ना, त्याचे 4n होतात, त्याचं डुप्लिकेशन होतं. म्हणजे ह्युमन बिईंगमध्ये 23 पेअर्स आहेत ना, त्याच्या 46 पेअर होतात, डबल अप होतात त्याच्या. इथून सुरुवात झाली, याला इंटरफेज असंही म्हटलं जातं. ह्या मायटोसिसमध्ये आपण सुरुवात केली. आपण बाळांनो परत एकदा ऐका. The process of mitosis takes place in the somatic cell of every living organism. In this mitosis, the number of the chromosomes are maintained in the daughter cells. That is 2n number of chromosomes are remains as it is 2n in the daughter cells. This process of mitosis takes place in the 2 steps. That is a karyokinesis, that is called as a nuclear division, and second is a cytokinesis, that is called as a cytoplasmic division. सुरुवातीला न्यूक्लियस डिवाइड होतो आणि त्याच्यानंतर सायटोप्लाझम डिवाइड होतं आणि 1 सेल इज गेट कन्वर्टेड इन टू 2 डॉटर सेल्स. तर चला तर पाहूया मग हाऊ दिस स्टेप्स टेक्स प्लेस ड्युरिंग द मायटोसिस डिव्हिजन. सो स्टुडंट्स, फर्स्ट वी आर एक्सप्लेनिंग अबाउट द फर्स्ट स्टेप, दॅट इज अ कॅरिओकायनॉसिस. मग आपण सुरुवातीला कॅरिओकायनॉसिस ही स्टेप एक्सप्लेन करूया. That is nuclear division. So in the beginning, just we told that when the cell division start, first the number of the chromosomes are double up. That is 2n number of chromosomes are get converted into 4n number of chromosome. Now the karyokinesis start. What is the karyokinesis? Karyokinesis is the division of nucleus. It is a nuclear division, but this nuclear division takes place mainly in 4 steps. हे जे न्यूक्लियर डिव्हिजन आहे ना, ते 4 स्टेप मध्ये होत आहे. कॅरिओकायनॉसिस टेक्स प्लेस इन मायटोसिस इन 4 स्टेप. सो विच आर द 4 स्टेप्स ऑफ दिस कॅरिओकायनॉसिस? सी हियर: प्रोफेज, मेटाफेज, एनाफेज and telophase. These are the 4 phases in which the process of karyokinesis, that is a nuclear division, takes place. हो, सेलचं डिव्हिजन होणार आहे, पण सुरुवातीला सेलचं डिव्हिजन होताना न्यूक्लियसचं डिव्हिजन होतं आणि त्या न्यूक्लियसच्या डिव्हिजनच्या स्टेपला आपण कॅरिओकायनॉसिस असं म्हटलंय. आणि हे न्यूक्लियसचं डिव्हिजन 4 स्टेपमध्ये होतंय. परत आणखीन त्यातल्या स्टेप्समध्ये प्रोफेज, मेटाफेज, एनाफेज, टीलोफेज. लक्षात ठेवा, कॅरिओकायनॉसिसमध्ये परत 4 स्टेप्स आहेत: प्रोफेज, मेटाफेज, अनाफेज आणि टीलोफेज. चला तर आपण एक एक एक्सप्लेन करूया. बाळांनो तुम्हाला विचारलं होतं, एक्सप्लेन द कॅरिओकायनॉसिस इन केस ऑफ द मायटोसिस सेल डिव्हिजन. मायटोसिस सेल डिव्हिजनमध्ये कॅरिओकायनॉसिस एक्सप्लेन करा, न्यूक्लियर डिव्हिजन एक्सप्लेन करा. रिमेंबर द न्यूक्लियर डिव्हिजन इन द मायटोसिस टेक्स प्लेस इन 4 steps again. That is a prophase, metaphase, anaphase and telophase. चला तर मग बघूया आपण one by one how such a steps takes place to divide the nucleus. See here,
द फर्स्ट इज अ प्रोफेज. आता प्रोफेजमध्ये काय होतं, आपण याच्या पिरियडमध्ये अगोदर सांगितलं हाऊ इज द स्ट्रक्चर ऑफ द न्यूक्लियस. न्यूक्लियसच्या स्ट्रक्चरची ओळख करून मी तुम्हाला दिलेली आहे. मग ऐका, सेल डिव्हिजनच्या वेळेस प्रोफेजमध्ये नेमकं काय घडतं, पहिल्या स्टेपमध्ये काय घडतं. प्रोफेज इज द लॉंगेस्ट फेज ऑफ द कॅरिओकायनोसिस. प्रोफेज इज अ लॉंगेस्ट स्टेप, सगळ्यात मोठी स्टेप आहे कॅरिओकायनोसिसची. What happens in the karyokinesis in this prophase? In the beginning, the chromatin that is condensed, it start to condense. The chromatin or the chromosome, it start to condense and start to appear like the thick, short, thread-like structures. अगदी सुरुवातीला काय होतं, न्यूक्लियसमध्ये जे क्रोमोझोम आहे ना, हे क्रोमोझोम थ्रेड लाईक स्ट्रक्चर्स आहेत. आणि अगदी आता प्रोफेजमध्ये न्यूक्लियर डिव्हिजन होताना हे सगळे जे थ्रेड लाईक स्ट्रक्चर आहेत ना क्रोमोझोमचे, हे कंडेन्स व्हायला लागतात, म्हणजे आकडायला लागतात, आकसायला लागतात, शॉर्ट व्हायला लागतात आणि त्याच्यापासून थिक स्ट्रक्चर व्हायला सुरुवात झाली. स्टार्ट टू कंडेन्स. हे बघा, पूर्णपणे कंडेन्सेशन नाही झालं, इट स्टार्ट टू कंडेन्स. क्रोमोझोम स्टार्ट टू कंडेन्स इन टू द शॉर्ट अँड थिक स्ट्रक्चर अँड इट स्टार्ट टू अपियर विथ द टू सिस्टर क्रोमॅटिड्स. हे बघा, पूर्णपणे सिस्टर क्रोमॅटिडच्या रूपामध्ये नाही आलं, हे सुरुवात झाली. हे झालं पहिला पॉईंट त्याच्यातला प्रोफेजमधला. काय झालं, हे जे क्रोमोझोम आहे ना, क्रोमोझोम थ्रेड लाईक स्ट्रक्चर, द क्रोमोज इन द प्रोफेज. पहिलं सांगायचं, प्रोफेज इज द लॉंगेस्ट फेज ऑफ द न्यूक्लियर डिव्हिजन. सेकंड, इन द प्रोफेज द क्रोमोझोम, the thread-like structure start to condense into the short and thick structures with the two and appear to be like the sister chromatid with the sister chromatids. ते आकडायला लागले आणि सिस्टर क्रोमॅटिडच्या रूपामध्ये यायला सुरुवात झाली. आले नाही आणखीन, असं यायला सुरुवात झाली, असं पहिला पॉईंट सांगायचं. दुसरा सांगायचा, देट सेंट्रिओल डुप्लिकेट्स. हे बघा, कोणत्याही न्यूक्लियसमध्ये एकच सेंट्रिओल असतं, एकच न्यूक्लियसमध्ये सेंट्रिओल असतं. पण काय होतं, हे जे सेंट्रिओलचं जे सेंट्रिओल आहे ना न्यूक्लियसमधलं, याचं डुप्लिकेशन होतं आणि एका सेंट्रिओलचे 2 सेंट्रिओल होतात प्रोफेजमध्ये. ही सेकंड पॉईंट सांगायचं आहे. सेंट्रिओल डुप्लिकेट्स and this centriole, duplicated centriole start to move towards the pole. हे बघा, हे दोन्ही जे सेंट्रिओल आहेत ना, हे मूव्ह व्हायला लागलेत. कुठं, या पोलकडे. हे पोल आहेत, या पोलकडे यायला लागले. दिस इज अ सेकंड पॉइंट. सेंट्रिओल duplicates in the prophase and it start to move towards the pole. हा दुसरा पॉईंट सांगायचा. आणि तिसरा, दिस न्यूक्लियोलस. हे जे न्यूक्लियोलस आहे ना, न्यूक्लियसच्या सेंटरचं न्यूक्लियोलस अँड दिस मेम्ब्रेन, न्यूक्लियर मेम्ब्रेन, दिस ऑल्सो स्टार्ट टू डिसअपियर. हे पण डिसअपियर व्हायला लागतं. हे बघा, याच्यामध्ये आपण सगळं सांगितलं, स्टार्ट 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 असंच म्हटलं, कारण याच्यामध्ये ना प्रोसेस फक्त सुरू झाली आहे. पहिला पॉईंट सांगितलं, क्रोमोझोमचं कंडेन्सेशन स्टार्ट झालं. दुसरा पॉईंट सांगितला, सेंट्रिओलचं डुप्लिकेशन झालं, 2 सेंट्रिओल झाले आणि ते पोलकडं मूव्ह व्हायला स्टार्ट झाली. तिसरं सांगितलं आपण की न्यूक्लियोलस अँड न्यूक्लियर मेम्ब्रेन ऑल्सो स्टार्ट टू डिसअपियर. म्हणजे पहिल्या प्रोफेजमध्ये ना हे सगळं घडायला सुरुवात झाली आहे. क्रोमोझोम कंडेन्सेशन झालं का? नाही, स्टार्ट टू कंडेन्स. सेंट्रिओल पूर्ण आला का? नाही, मूव्ह व्हायला स्टार्ट झालं. न्यूक्लियोलस आणि न्यूक्लियर मेम्ब्रेन डिसअपियर झालं का? नाही, न्यूक्लियर मेम्ब्रेन आणि न्यूक्लियस डिसअपियर व्हायला सुरुवात झाली. इट स्टार्ट टू डिसअपियर. सगळं स्टार्ट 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 झालं. याच्यामध्ये सुरुवात फक्त झाली. आता याच्यामध्ये बघा, मी परत एकदा सांगतो, याच्यामध्ये बाळांनो मी 3 पॉईंट सांगितलेत. प्रोफेजचे फक्त 3 पॉईंट लक्षात ठेवा आणि नोट करा. काय? एक पॉईंट या क्रोमोझोमचा आहे, दुसरा पॉईंट या सेंट्रिओलचा आहे आणि तिसरा पॉईंट या न्यूक्लियस मेम्ब्रेन आणि न्यूक्लियोलसचा आहे.
मग बघा पहिला पॉईंट काय रे याचा, फर्स्ट पॉईंट यास क्रोमोझोमचा. वन्स अगेन लिसन, प्रोफेज. सी दिस डायग्राम, ही डायग्राम बघा. इन दिस प्रोफेज द क्रोमोझोम, the thread-like structure present in the nucleus, it start to condense into the very short and thick structure and start to appear like the pair of chromatids. पहिला point. Second, centriole duplicates and this two centriole start to move towards the pole. Second point, centrioleचा. Centriole duplicates and start to move towards the pole. आणि तिसरा point, this nucleolus and this nuclear membrane. This nucleolus and this nuclear membrane start to disappear. So like this way, there are 3 points in the prophase. One of chromosome, second of centriole, and third of nucleolus and nuclear membrane. सगळं डिसअपिअर व्हायला लागले, सगळं स्टार्ट झालंय. क्रोमोझोम कंडेन्स व्हायला सुरुवात झाली, सेंट्रिओल डुप्लिकेट झाला आणि पोलकडं मूव्ह व्हायला स्टार्ट झाला, आणि न्यूक्लिअर मेम्ब्रेन आणि न्यूक्लियोलस डिसअपिअर व्हायला स्टार्ट झालं. तर हे झालं प्रोफेज बद्दल. डायग्राम पहा, तुम्हाला लक्षात आलं असेल. 3 पॉईंट आपण एक्सप्लेन केले. चला आता सगळं स्टार्ट झालं. क्रोमोझोमचं कंडेन्सेशन सुरू झालं, आकडायला लागले, छोटे व्हायला लागले. एका सेंट्रिओलचे 2 सेंट्रिओल झाले आणि ते 2 सेंट्रिओल पोलकडे यायला लागलेत, आणि न्यूक्लियोलस आणि न्यूक्लिअर मेम्ब्रेन डिसअपिअर व्हायला सुरुवात झाली. मग आता आपण सेकंड फेजकडे जाऊया, दॅट इज अ मेटाफेज. मग आता या मेटाफेजमध्ये काय होतं बघा. ॲनाफेजमध्ये सगळी प्रोसेस सुरू झाली. 3 पॉईंट, 1 पॉईंट क्रोमोझोम, दुसरा पॉईंट सेंट्रिओल, तिसरा पॉईंट न्यूक्लियोलस आणि न्यूक्लिअर मेम्ब्रेनचा सांगितलं बळानं आपण. मग आता पुढच्या स्टेपमध्ये काय होतं, तर आता प्रोफेज नंतर पुढची फेज आहे ती म्हणजे मेटाफेज. आता मेटाफेजमध्ये काय घडतं बघा. मेटाफेजमध्ये सी हिअर इन द मेटाफेज, हे आपण काय म्हटलं रे, सुरुवातीला म्हटलं होतं याच्या प्रोफेजमध्ये क्रोमोझोम स्टार्ट टू डिकंडेन्स. हां, आता याच्यात सांगायचं मेटाफेजचा पहिला पॉईंट. इन मेटाफेज दिस condensation of chromosome is completed and the chromosomes are seen in the form of sister chromatids. पहिला पॉईंट सांगितला पण, अरे हे जे थ्रेड लाईक स्ट्रक्चर होतं ना, हे गायब झालं तर, आणि हे त्यांचं कंडेन्सेशन होऊन आता हे जे क्रोमोझोम्स आहेत ना, हे सिस्टर क्रोमॅटिड. म्हणजे कसं, हे बघा, हे एक क्रोमॅटिड आणि हे एक क्रोमॅटिड, असे सिस्टर क्रोमॅटिडच्या स्वरूपात अशा स्वरूपात क्रोमोझोम आता आले. थ्रेड गेले, थ्रेडचं कन्व्हर्शन अशा आता क्रोमोझोममध्ये झालंय. क्रोमोझोममध्ये झालं. मेटाफेजचा पहिला पॉईंट सांगायचा आपण कुणाबद्दल, या क्रोमोझोमबद्दलचा पहिला पॉईंट सांगायचा. What? This chromosome completed its condensation and it become very short and thick structure, and now it appears like with the sister chromatid, with chromatids along with the 2 sister chromatid. हे बघा, हे एक क्रोमॅटिड आणि हे एक क्रोमॅटिड अशा रूपामध्ये आता ते थ्रेड लाईक स्ट्रक्चर कन्व्हर्ट झालं. हा झाला पहिला पॉईंट. बघा, क्रोमोझोमचं कंडेन्सेशन कंप्लीट झालं and they become short and thick and appear in the form of 2 sister chromatid. पहिल्या स्टेपमध्ये हे सुरुवात झाली होती. मेटाफेजमध्ये कंप्लीट झालं कंडेन्सेशन. दुसरा पॉईंट आपण सेंट्रिओलचा सांगितला होता. सेंट्रिओल रिचेस ॲट द पोल. अरे आपण प्रोफेजमध्ये सांगितलं दे स्टार्ट टू मूव्ह टुवर्ड्स द पोल, पण आता मेटाफेजमध्ये म्हणायचं दिस सेंट्रिओल नाव रिच्ड टू द पोल. हे सेंट्रिओल बघा, हे सेंट्रिओल कुठं आले, हे पोलला आले. हा सेंट्रिओल इथं आला आणि दुसरा सेंट्रिओल हा पोलला आला, येऊन पोचला. आता second point, the centriole reached towards the pole.
पर तेवढंच नाही, दिस सेंट्रिओल देन प्रोड्युसेस द स्पेसिफिक टाइप ऑफ प्रोटीन फायबर्स. Specific type of protein fibers are formed by these centrioles and this called as a spindle fiber. त्यांना काय म्हणतो आपण? त्याला आपण स्पिंडल फायबर असं नाव दिलं बाळांनो. बघा, स्पिंडल, दिस centriole forms the specific type of the proteinous fiber that we call it as a spindle fiber, and this spindle fiber get connected the centriole to the centromere of each chromosome. बघा, हा जो स्पिंडल फायबर आहे ना, त्याने कुणाला कनेक्ट केले? हा आहे सेंट्रोमियर, हा सेंट्रोमियर आहे क्रोमोझोमचा, आणि हा आहे सेंट्रिओल. तर सेंट्रिओल दॅट इज गेट कनेक्टेड टू द सेंट्रोमियर ऑफ ईच क्रोमोझोम. प्रत्येक क्रोमोझोमचा हा सेंट्रोमियर आहे ना, हा सेंट्रोमियर आहे बघा, हा सेंट्रोमियर यांना कनेक्ट केलं फायबरनी, दिस स्पिंडल फायबर. हा सेंट्रिओलनं आणि या पण सेंट्रिओलनं, दिस बोथ द सेंट्रिओल बाय मीन्स ऑफ द स्पिंडल फायबर गेट कनेक्टेड टू द सेंट्रिओल ऑफ ईच क्रोमोझोम. हा सांगायचा, हा सेकंड पॉइंट सांगायचा. आणि पण त्याच्या अगोदर आपल्याला एक सांगायचं आहे, ऑल दिस क्रोमोझोम्स आर गेट अरेंज्ड इन द इक्विटोरियल पोझिशन. हे जे सगळे क्रोमोझोम आहेत ना, ऑल दे आर गेट अरेंज्ड इन द इक्विटोरियल पोझिशन. हे सगळे इक्वेटरला आलेत आणि त्याच्यानंतर मग असे स्पिंडल फायबर या सेंट्रिओलनं तयार केले. हा झाला दुसरा पॉइंट. आणि तिसरा पॉइंट, दिस न्यूक्लिअर मेम्ब्रेन. हे बघा, हे न्यूक्लिअर मेम्ब्रेन आहे ना, दिस न्यूक्लिअर मेम्ब्रेन डिसअपियर्ड कम्प्लिटली. आता ही गायब, आपण जरी डॉटेड दिसत असेल ना, तर हे काहीच राहत नाही. न्यूक्लिअर मेम्ब्रेन अँड न्यूक्लियोलस कम्प्लिटली डिसअपियर्ड. न्यूक्लिअर मेम्ब्रेन अँड न्यूक्लियोलस, याच्यात आता न्यूक्लियस नाही दिसत आपल्याला. आणि हे न्यूक्लिअर मेम्ब्रेन मी डॉटेड दाखवलंय ना, पण नाही दिसणार ते, पुन्हा बिलकुल दिसत नाही, ते गायबच होऊन जातं न्यूक्लिअर मेम्ब्रेन. सो न्यूक्लिअर मेम्ब्रेन अँड न्यूक्लियोलस कम्प्लिटली डिसअपियर्ड. एवढे परत 3 पॉइंट मी या मेटाफेजमध्ये सांगितले. चला आणखीन एक वेळेस सांगतो मी, मेटाफेजमध्ये काय काय घडतं. फर्स्ट, ऑल द थ्रेड लाईक क्रोमोझोम्स कम्प्लिटली कंडेन्स्ड इन टू द शॉर्ट अँड थिक स्ट्रक्चर and it appear clearly like the with sister chromatids. Chromosome appear like with the sister chromatids. ए बाळांनो, त्याच्यातच सांगा, क्रोमोझोममध्ये ऑल द क्रोमोझोम्स आर गेट अरेंज्ड ॲट द इक्वेटोरियल प्लेन. हो ठीक आहे, असं त्यांचं स्ट्रक्चर झालं, ही डायग्राम बघा, ही डायग्राम बघा, एवढी असं स्ट्रक्चर झालं त्याचं. आणि सगळे जे क्रोमोझोम आहेत ना, बघा, हे इक्वेटोरियल प्लेनमध्ये अरेंज झाले. हा सांगायचा पहिला पॉईंट. वन्स अगेन लिसन, सी दिस डायग्राम. All the chromosomes get condensed into the short and thick structure and appear with the 2 sister chromatids, and all the chromosomes with their sister chromatids are get arranged in the equatorial plane. हे पहिल्यांदा असं घडलं, म्हणजे इक्वेटोरियल प्लेनला सगळेचे सगळे क्रोमोझोम अरेंज झाले. सेकंड पॉइंट, सेंट्रिओल्स. हे बघा, सेंट्रिओल रीच्ड अप टू द पोल. Centriole reached up to the pole, and this centriole forms the specific type of proteins. They forms the specific type of the protein that is called as a proteinous fiber, called as a spindle fibers. And the spindle fiber get connected, the centriole get connected, both the centriole get connected to the centromere of each chromosome by means of the spindle fibers. स्पिंडल फायबरच्या सहाय्यानं हे दोन्हीच्या दोन्ही सेंट्रिओल हे सेंट्रोमियरला कनेक्ट झाले. तेव्हा सेंट्रोमियरला कनेक्ट झाला. प्रत्येक सेंट्रोमियरला या बाजूनं पण हा सेंट्रिओल, या बाजूनं त्या सेंट्रोमियरला कनेक्ट झाला. असं सेकंड पॉईंटमध्ये. अँड थर्ड, दिस न्यूक्लिअर मेम्ब्रेन अँड न्यूक्लियोलस कम्प्लिटली डिसअपियर्ड. न्यूक्लियोलस आणि न्यूक्लिअर मेम्ब्रेन आता ह्याच्यातलं कम्प्लिटली डिसअपियर झालं. असे 3 पॉईंट आपण या मेटाफेजमध्ये सांगितले. आपण हे मेटाफेजबद्दल झालं.
चला काय काय झालं मी परत एकदा सांगतो. आता याच्यातून याच्यामध्ये 3 पॉईंट आणि याच्यामध्ये 3 पॉईंट झाले. ऐका. इन प्रोफेज the elongated thread-like structure that is chromosome, they started to condense into short and thick chromosome. First. Second, centriole duplicates and start to move towards the pole. Second. Third, nucleolus and nuclear membrane start to disappear. बस 3 पॉइंट. त्याच्यानंतर मेटाफेजमध्ये क्रोमोझोम नाव कम्प्लिटली कंडेन्स्ड इंटू शॉर्ट अँड थिक स्ट्रक्चर अँड इट बिकम विजिबल इन द फॉर्म ऑफ 2 sister chromatids. And all these chromosomes are get arranged in the equatorial plane. त्या न्यूक्लियसच्या अगदी सेंटरला सगळेच्या सगळे अरेंज झालेत इन द इक्वेटोरियल प्लेन. हा झाला क्रोमोझोमचा पॉईंट. त्याच्यानंतर centrioles reached to the pole and produces the specific type of proteinous fibers called as a spindle fiber. हा सांगायचा सेकंड पॉइंट. इट प्रोड्युसेस द स्पिंडल फायबर विच कनेक्ट द each centriole to the each centriole of chromosome. कनेक्ट झाले. आणि थर्ड सांगूया दॅट इज अबाउट द न्यूक्लियर मेम्ब्रेन अँड न्यूक्लियोलस कम्प्लिटली डिसअपियर्ड. हे कम्प्लिटली डिसअपियर झालं म्हणजे फक्त आपल्याला हे मधलं स्ट्रक्चर दिसेल, आता हे नाही दिसणार आता आपल्याला. हे झालं मेटाफेजबद्दल.